घरात अठरा विश्व दारिद्र्य त्यामध्ये सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलीच्या पाठीवर खेळताना बैलगाडी पलटी झाली त्यामुळे गेल्या नऊ वर्षांपासून सायमा ही बेडवर झोपूनच जग निहाळीत असून निदान एक दिवस आपण आपल्या पायावर पुन्हा चालू शकू असा विश्वास आपल्या बोलण्यातून व्यक्त करते पाटोदा शहरापासून काही अंतरावरील शेतात सालगडी म्हणून राहत असलेल्या हुसेन बेग यांची मुलगी सायमा इयत्ता सातवी मध्ये शिकत असताना सुतीच्या दिवशी शेतात राबणाऱ्या बापासोबत गेली होती भावंडे ही होती मोकळ्या जागेत सोडलेल्या बैलगाडीवर भावंडे खेळत असताना सायमा बैलगाडी खाली झोपली असता अनावधानाने बैलगाडीवर झाली आणि सायमाच्या कमरेवर बैलगाडी पलटी झाल्यानं सायमावर गंभीर दुखापत झाली त्यामुळे सायमाला अहमदनगर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं त्यामध्ये फरक जाणवू लागला होता मात्र घरातील अठरा विश्व दारिद्र्य आडवा आलं आणि उपचार थांबवावे लागल्यानं मागील नऊ वर्षांपासून सायमा ही बेडवर पाहू पडूनच असल्यामुळे उघड्या डोळ्यांनी खिडकीतूनच बाहेरचं जग निहाळीत असून आपल्या पायावर चालणारे स्वप्न रंगवत आहे मात्र बेक कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताचीच असून वडील सालगडी तर आई शेतमजूर असल्यानं मुलीवर उपचार कसे करावे या विवेचनात कुटुंब असून दानशूर लोकांनी पुढाकार घेऊन आर्थिक मदत करावी असं आव्हान सय्यद शफाउद्दीन यांच्या वतीनं करण्यात आलंय पाहुयात नेमकं पीडित मुलगी आणि तिचे आई वडील नेमकं काय म्हणाले नाम सायमा हुसेन बेग मैं आठ नौ दस साल से जगह पे है मेरी ख्वाहिश है मैं चलना फिरना सब मुझे मदद करो मेरे अल्लाह से दुआ करो मैं चलना फिरना बोल के मैं सबसे गुजारिश करती दुआ में मुझे याद रखो हुसैन रशीद बेग जंगल में काम करता हूँ और मैं नौ साल से मेरी बच्ची बैलगाड़ी गिरी उसके आँख पे मेरे हैसियत के हिसाब से अभी तक मैं इलाज किया ऐसे आगे मेरे पास हाइपट नहीं है इसलिए दुआ करता हूँ कि आप मदद कर दीजिए कब हो गया था दो हज़ार सोलह में हो गया ये घटना धूप के बारे में बैलगाड़ी के पास बैठी रहती बैलगाड़ी ऊँची हो गई और गिर गई उसके आँख पे उसकी उम्मीद है कि चलना इसलिए सबको उम्मीद है चलना का बताया हमने नगर बताया आनंद रूसी में बताया वी के पाटिल के लावाखाने में बताया सब तरफ बताया गरीबी के हिसाब से हमारे पास कुछ नहीं है इसलिए बस है हमारी तमन्ना है कि उन्हें चलना बस इतनी दुआ करते हैं तो बोल सफिया हुसैन बेग है सायमा मेरी बच्ची है हम लोगों के जंगल में काम करते हमारे से जितना होगा उतना करे हमने अभी यहाँ से आगे कुछ हो रहा नहीं हमारे से हमारे बच्ची के लिए मदद करो आपको फिक्र ये है कि हम जिंदे है जब तक हम दिखेंगे हमारे जाने के बाद हमारे बच्चे का कैसा होगा इसके लिए हम गुजारिश करते हैं कि हमारे बच्चे के लिए मदद करो कम से कम वो खुद के पैर पर चल सके नमस्कार जेएस न्यूज चैनल लाइक करा सब्सक्राइब करा वो बेलाइकॉन दबाला विसरू नका